हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत माझ्या मुलीच्या हातचा ब्लॅक फॉरेस्ट केक। हा केक तुम्हाला सुद्धा करता यावा यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा। चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण 1 चमचा तेल घेऊन ते कुकरच्या भांड्याला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे। तसंच 1 ते 2 चमचे मैदा घेऊन तो आपण सर्व बाजूने लावून घेणार आहोत। तुमच्याकडे जर बटर पेपर असला तर तोही तुम्ही वापरू शकता। मी हा केक कुकरमध्ये कसा करायचा ते दाखवते आहे, म्हणून मी इथे कुकरचं भांडं वापरलं आहे। तुम्ही केक टिन सुद्धा वापरू शकता। आपल्याला हा सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। उरलेला मैदा काढून टाकायचा। आता एका बाउलमध्ये 1 कप मैदा, पाव कप कोको पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा हे सर्व एकत्र करायचे। आपला केक एकदम व्यवस्थित फुलावा यासाठीची एक महत्त्वाची टीप आता मी तुम्हाला सांगत आहे। आपल्याला हे सर्व मिश्रण आपल्या घरच्या पिठाच्या गाळणीने व्यवस्थित 3 वेळा या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे। मग दुसऱ्या एका बाउलमध्ये 50 ग्रॅम सॉल्टेड बटर आणि 200 ग्रॅम कंडेन्स मिल्क घ्यायचे। त्यात 1 टेबलस्पून पिठी साखर आणि 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आता या सारणात मैद्याचे मिश्रण टाकून घ्यायचे आहे। हे एकदा व्यवस्थित कालवल्यावर परत आपण याच्यात साधारण 1 कप दूध टाकून परत एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आहे। अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे। हे मिश्रण आता आपण बीटरने 30 सेकंद व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। गुठळी राहता कामा नये। आता हे सर्व मिश्रण आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत। त्यानंतर आपल्याला हे 3 ते 4 वेळा व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे। आपण हा कुकर 10 मिनिट प्रीहीट करून घेतला होता। त्यासाठी आपण त्यात 1 वाटी मीठ टाकून त्यावर स्टँड ठेवून घेतलं होतं। त्यामुळे कुकर चांगला गरम झालेला आहे, म्हणून हे सर्व करताना आपण सांडशीचा वापर करणार आहोत। आता आपण त्यात कुकरचं भांडं ठेवून घेऊया। कुकरची शिट्टी काढून आपण झाकण लावून घेतोय। सुरुवातीचे 5 मिनिटं गॅस मोठा ठेवून नंतर 30 ते 35 मिनिटं कमी गॅसवर। केकचा छान सुवास यायला लागतो घरभर। आपण आता बघूया केक झालाय का नाही। त्यासाठी आपण त्यात सुरी टाकून बघणार आहोत। सुरी व्यवस्थित बाहेर आली याचा अर्थ आपला केक छान झालेला आहे। केक थंड होतोय तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये 1 कप व्हिपिंग क्रीम घेणार आहोत। त्यात 1 चमचा पिठी साखर आणि 3 ते 4 ड्रॉप्स व्हॅनिला इसेन्सची घेणार आहोत। हे सर्व मिश्रण आता आपण बीटरच्या साहाय्याने व्यवस्थित बीट करून घेणार आहोत। यावेळी आपण बीटर हायवर ठेवणार आहोत। हे सर्व आपण व्यवस्थित बीटरने आता मिक्स करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूने फिरवत करायचं आहे। बघा किती सुंदर दिसतंय। त्याला एक छान चमक आलेली आहे। साधारण 5 मिनिटं लागतात।
बघा, हे खाली पडत नाहीये, याचा अर्थ हे व्यवस्थित झालं आहे. आपण पूर्ण भांड उलटं जरी करून पाहिलं तरी ते खाली पडत नाही. क्रीम वितळू नये म्हणून बाजूने बर्फ ठेवून घ्यायचा. केक थंड झाला की आपण तो सुरीच्या साहाय्याने बाजूने सोडवून घ्यायचा आहे. चला, केक गार झालेला आहे. आपण तो आता डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच. आता आपण या केकचे 3 भाग करणार आहोत. सुरुवातीला आपण सुरीने व्यवस्थित थोडं थोडं सर्व बाजूने कापून घ्यायचे. नंतर दोऱ्याच्या साहाय्याने पूर्ण कापून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. केक आपण नेहमी करत नाही. थोड्या प्रॅक्टिसने आपल्याला हे व्यवस्थित जमू शकतं. तुमच्याकडे जर केक कटर असला तर तुम्ही त्याने सुद्धा कट करू शकता. आता आपण 1 वाटी पाण्यात 2 चमचे पिठी साखर टाकून शुगर सिरप तयार करून घेतलेलं आहे. आता आपण केक बोर्डवर साधारण 1 चमचा क्रीम लावून घ्यायचे. त्यावर केकचा लेयर व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आता चमच्याने शुगर सिरप सर्व बाजूने टाकून घ्यायचं आहे. आपण डेकोरेशनसाठी N2 हे नोझल वापरणार आहोत. नंतर आपण ग्लासमध्ये प्लास्टिकचा कोन अशा पद्धतीने ठेवून त्यामध्ये व्यवस्थित क्रीम भरून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने. आता आपण पहिल्या लेयरवर क्रीम लावून घेत आहोत आणि मग केक नाईफच्या सहाय्याने ती नीट पसरवून घेऊया. तुम्ही हा नाईफ नक्की आणा. टर्न टेबलच्या ऐवजी तुम्ही ताट उलटं करून त्यावर पण हे करू शकता. आवडत असल्यास क्रीमवर चेरीचे तुकडे कापूनही तुम्ही टाकू शकता. आपल्याला पहिलीच प्रोसिजर परत एकदा करायची आहे. वाव, काय छान, मस्तच. हे सर्व आपण एकसारखं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता सर्वात वरचा लेअर आपण जो कापला होता तो उलट्या बाजूने ठेवून परत एकदा शुगर सिरप टाकून घ्यायचे. त्यावर परत क्रीम लावून घ्यायची. साइडने सुद्धा आपल्याला आता क्रीम लावून घ्यायची आहे. हे सर्वांना व्यवस्थित करता यावं यासाठी हे मी सर्व नीट दाखवते आहे. हे मी मुद्दाम स्किप केलेलं नाही आहे. आपण हे लावत असताना जितकं लागतं तितकंच अधेमध्ये ते सारखं निघतही असतं. पण हे आपण हळुवारपणे लावून घ्यायचं असतं. मला माहिती आहे व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण हे सर्व आवश्यक आहे. सर्व बाजूने एकदा क्रीम लावून झाली की आपण स्कॅपरच्या साहाय्याने ते पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व बाजूने करून घेणार आहोत. तुम्ही पत्त्याचा कॅट मधला पत्ता घेऊन सुद्धा हे करू शकता. केकचं फिनिशिंग आपण कसं करतो हे पण महत्त्वाचं आहे. हे एकदा व्यवस्थित झालं की आपण त्याच नोझलच्या साहाय्याने परत एकदा त्यावर फ्लॉवर काढून घेणार आहोत. वाव, काय मस्त दिसतात बघा. आता पुढच्या सजावटीची सुरुवात करूया. प्रत्येक फुलावर एक एक चेरी ठेवून घ्यायची. वाव, मस्तच. डार्क कंपाऊंड चॉकलेट किसून घेतलेला आहे.
डार्क कंपाऊंड चॉकलेट आता आपण चमच्याच्या साहाय्याने हळूवारपणे व्यवस्थित त्यावर पसरवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण डार्क कंपाऊंड चॉकलेट किसणीने व्यवस्थित किसून घेतलं होतं. डार्क कंपाऊंड चॉकलेट आपण रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं आणि किसून झाल्यानंतर आपण ते डेकोरेशनला वापरेपर्यंत ते फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे ते जास्त वितळत नाही. सर्व बाजूने डार्क कंपाऊंड चॉकलेट लावून घ्यायचं आहे. असं म्हणतात की कुठलाही पदार्थ आपण पहिले डोळ्यांनी बघतो, तो जितका छान दिसतो तेवढाच तो आपल्याला आवडतो आणि मग आपण तो अजून आवडीने खातो. आपण आता त्याच नोझलने परत एकदा छोटे छोटे फुलं सर्व बाजूने काढून घेणार आहोत. हा जर केक तुम्ही अशा पद्धतीने घरी ट्राय केला तर कोणी सुद्धा ओळखू शकणार नाही की हा केक विकतचा आहे का तुम्ही स्वतः घरी केलेला आहे. चला आता आपण हा केक कट करून बघूया कसा झालाय. केक आपण हळूवारपणे कापायचा आहे. वाह, मस्तच. एकदम हळूवारपणे मी आता हा डिश मध्ये घेते. तुम्ही बघू शकता हा किती मस्त झाला आहे. लवकरात लवकर नक्की घरी करा. तुम्ही बघू शकता केक किती स्पंजी झालाय. वाव, हा केक जितका छान दिसतोय तेवढाच तो छान लागतो सुद्धा. एन्जॉय. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि शेअर सुद्धा करा.